कोकणवासियांसाठी आनंदाची बातमी आहे. यंदा गणपतीसाठी कोकणात विमानानं जाणं शक्य होणार आहे. यंदा गणपतीसाठी कोकणात विमानानं मुंबई सिंधुदुर्ग विमान प्रवास अवघ्या 45 मिनिटात. गणेशोत्सवाआधी चिपी विमानतळाचं काम होणार, गृहराज्यमंत्री केसरकरांना विश्वास. जून गेला, जुलै सुद्धा सरला, तरीही सिंधुदुर्गातल्या चिपी विमानतळाचा शुभारंभ काही झाला नाही. गावाची ओढ चाकरमान्यांना अस्वस्थ करते. गणेशोत्सवासाठी कोकणात जायचं स्वप्न घेऊन चाकरमानी वर्षभर जगत असतो. दरवर्षी मुंबईपासून कोकण पर्यंतचा खड्डेमय रस्त्यातला प्रवास चाकरमान्यांना हैराण करतो. कोकण रेल्वे आहे तीही नावापुरतीच, अशी काही ती चाकरमान्यांची अवस्था. त्यामुळे चिपी विमानतळाच्या बातमीनं विघ्नहर्ता पावलाच अशी चाकरमान्यांची अवस्था झाली होती. अद्यापही हे चिपी विमानतळ सुरू न झाल्यानं चाकरमानी हताश झाले. मात्र चाकरमान्यांसाठी गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी दिलासादायक बातमी दिली आहे. पावसाच्या सुरुवातीला थोडंसं फ्लडिंग हे धावपट्टीवरचं झालेलं होतं आणि त्या दृष्टीने त्यांनी त्यांचे जे काही ड्रेनेज सिस्टीम वगैरे असतील ही इम्प्रूव्ह केली असेल अशी माझी अपेक्षा आहे. कारण हल्ली मी त्याचा रिव्ह्यू घेत नाही, कारण स्वतः प्रभू सर त्याचा रिव्ह्यू घेत असतात आणि ते त्या खात्याचे मंत्री आहेत. त्यामुळे त्यांनी ज्या अर्थी डिक्लेअर केलेलं आहे की गणपतीच्या पूर्वी विमानतळ चालू होईल तर तो निश्चितपणे चालू. विमानानं अवघ्या 45 मिनिटांचा प्रवास म्हणजे मुंबईतून वरच्या आवाजात भजनाला सुरुवात करायची आणि भजन संपण्याआधीच गावात पोहोचायचं असा सुखद अनुभव चाकरमान्यांना लाभणार आहे. चिपी विमानतळ म्हणजे कोकणच्या विकासाचा चेहरा बदलणारं साधन ठरावं. मुंबई गोवा महामार्गाचं सुरू असलेलं काम आणि अरुंद रस्ते, वडखळ नाक्यावरील वाहनांच्या लांबच लांब रांगा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वेळेचा अपव्यय, या सगळ्याला चिपी विमानतळ हे उत्तर ठरणार आहे. त्यामुळे हे विमानतळ गणेशोत्सवाआधी सुरू व्हावं असंच गाऱ्हाणं चाकरमानी घालत असणार. विकास गावकरसह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, सिंधुदुर्ग.